या कार्यालयामध्ये आपण जो आयोजित केलेला असा आगळा वेगळा कार्यक्रम मेरा परिवार भाजपा परिवार या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले आमचे राज्याचे सरचिटणीस आमदार हळवणकरजी, राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय भागवत कराड, आदरणीय केशवजी, आदरणीय उमाताई, आदरणीय माधवजी, इथे उपस्थित सर्व आमदारगण, सर्वच पदाधिकारीगण आणि समोर उपस्थित भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे आणि भारतीय जनता पार्टीला आपला परिवार मानणारे आणि हा परिवार रोज मोठा करण्यामध्ये योगदान देणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व अत्यंत मेहनती प्रामाणिक सर्व कार्यकर्ते, आज भारतीय जनता पार्टीने आगळा वेगळा कार्यक्रम देशामध्ये सुरू केलेला, आपल्या देशाचे आपलं नेतृत्व करत असले भाजपाचे राष्ट्राध्यक्ष अमितभाई शहा यांनी सुद्धा या कार्यक्रमाची सुरुवात स्वतःच्या घरावर झेंडा भारतीय जनता पार्टीचा फडकावून सुरू केलेली आहे. पूर्ण राज्यामध्ये जिल्हा तालुका गावापर्यंत आज भाजपाचा कार्यकर्ता मेरा परिवार भाजप परिवार या कार्यक्रमाची सुरुवात करतात. अनोखा हा कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याच्या रंगाने आज जर गुगलवर सुद्धा बघितलं तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा रंग हा आपल्या देशाच्या बाहेरून जरी बघितलं आपल्या पृथ्वीच्या तरी दिसणार अशा प्रकारचं काम सुरुवात झालेली आहे. मी भारतीय जनता पार्टीचा परिवार, माझा परिवार तर भाजपा परिवार आहेच, माझ्या परिवाराचं भाजपाशी जे नातं आहे तेच नातं माझंही आहे, माझ्याही परिवाराचं आहे, माझ्या कार्यकर्त्याच्याही परिवाराचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे आज 25 लाख कार्यकर्त्यांच्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि भाजपाचा स्टिकर लावून आपण हा कार्यक्रम आज सुरुवात करतो. हा कार्यक्रम आजपासून म्हणजे 12 फेब्रुवारीपासून ते 2 मार्चपर्यंत राहणार आहे आणि या दिवसांमध्ये आम्ही 2 करोड लोकांपर्यंत हा कार्यक्रम घेऊन जाणार आहे. जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे तो तर हा झेंडा स्वाभिमानाने अभिमानाने लावणारच आहे, पण ज्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आहे अशा अनेक कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये आम्ही सामील करून घेणार आहोत. भारतीय जनता पार्टीमुळे जे लाभ आपल्या देशातील प्रधानमंत्र्यांच्या परिवार झाले तसं म्हणायला हरकत नाही, त्यामुळे भाजपाचा परिवार हा रोज वाढत आहे. एक पक्ष असा आहे जो एका परिवाराचा पक्ष आहे आणि एक पक्ष असा आहे ज्याचा पक्षच परिवार आहे. हा आपल्या मूळ आपला जो उद्देश आहे, जो आपला संस्कार आहे, त्याच्यातला फरक आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा हा हे वेगळेपण, हे अनोखेपण हे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मोठी ताकद देणार आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी देशामध्ये आपलं नाव तर केलंच आहे, आपल्याला सन्मान दिलाच आहे, पण देशाच्या बाहेर जाऊन जगाच्या पटलावर भारतीय आपल्या भारतीय प्रधानमंत्र्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सन्मानजनक करण्यामध्ये सगळ्यात पहिलं मोठं योगदान प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. मी जेव्हा परदेशामध्ये जाते तेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींविषयी अत्यंत सन्मानाने लोक बोलतात, म्हणजे प्रधानमंत्री हा देशाचा प्रथम नागरिक आहे आणि देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याचं पहिलं दायित्व त्यांनी अत्यंत यशस्वीपणे पूर्ण केलं. दुसरं दायित्व या देशामधलं अंत्योदयाचं स्वप्न आपण जे देशातील गरीब जनतेला दाखवलं, सगळ्यात छोट्या सगळ्यात शेवटच्या माणसापर्यंत विकास आणि त्याच्या जीवनामध्ये प्रकाश नेण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. कठोर निर्णय घेत मृदू हृदयाने काम करणारा अत्यंत संवेदनशील प्रधानमंत्री आपल्या देशाला लाभलाय आणि म्हणून फिर एक बार मोदी सरकार हा नारा घेऊन आपल्याला आता देशाच्या कानाकोपऱ्यात जायचं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या सर्वांना तो ऊर्जा देणारच आहे, पण ही ऊर्जा आपल्यापर्यंत न मर्यादित राहता ही ऊर्जा आपल्या आजूबाजूला सगळीकडे ही ऊर्जा सगळ्यांना प्रभावित करणार आहे आणि आपल्याकडे आकर्षित करणार आहे. आपल्याकडे नुसते नारे नाही आहेत, आपल्याकडे नुसतं एका परिवाराचे चित्र दाखवायला नाही आहे, आपल्याकडे आपण केलेलं काम आहे, भक्कम आपण केलेला उभा केलेला पाया आहे. गरीब माणसाच्या डोक्यावर छत असेल, त्याच्या एका महिलेच्या समोर गसणारी चूल बाजूला करून तिच्याकडे आलेला गॅस असेल, सौभाग्याच्या माध्यमातून एखाद्या गरीबाच्या अंधाराच्या झोपडीमध्ये लागलेला दिवा असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, जलयुक्त शिवार, सामान्य शेतकऱ्यांच्यासाठी आत्ताच केलेली शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी आणि नुकताच बजेटमध्ये जाहीर झालेला शेतकऱ्यांना हेक्टरी 6,000 रुपयाचा मदत करण्याचा निर्णय आणि असंघटित कामगारांना पेन्शन देण्याचा निर्णय, असे सर्व जे निर्णय आहेत ते सर्व निर्णय हे आपल्याला प्रधानमंत्र्यांच्या विषयी असणाऱ्या लोकांच्या मनातल्या भावनांना जास्त ताकद देणार आहे. आपण निर्णय केले आणि ते निर्णय आपण नुसते निर्णय कागदावर न ठेवता प्रत्यक्षात उतरवले. मला वाटतं हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली
या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करत असताना भाजपाच्या कानाकोपऱ्यातील सर्व कार्यकर्त्यांना, भाजपाचा परिवार असलेल्या, परिवाराचे सदस्य असलेल्या कार्यकर्त्यांना मी भारतीय जनता पार्टीने मला हे दायित्व दिल्यामुळे आवाहन करते की आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचा परिवार म्हणून हा झेंडा आपल्या घरावर आणि स्टिकर आपल्या घरावर लावा आणि हे भाजपा परिवार जो आहे तो आणखीन जास्त मोठा करण्यामध्ये आपण सर्वात मोठं योगदान द्या. अत्यंत यशस्वी आणि अत्यंत सफल हा कार्यक्रम करण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाला यशस्वी वाटचाल याची करण्याकडे योगदान द्या. धन्यवाद. सबका साथ सबका विकास इस नारे को लेकर अब की बार 400 पार, अब की बार फिर एक बार दोनों हाथ ऊपर करके जोर से फिर एक बार अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, मेरा परिवार परिवार. दोस्तों.